त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। उद्योजक सुनील नारकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्शिका बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, मयुरी एंटरप्राइजेस यांच्या वतीने आयोजित केलेल्या 3 दिवसीय क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं सायंकाळी मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं। भुईबावडा गावचे सरपंच बाजीराव मोरे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला। उद्योजक सुनील नारकर यांचा वाढदिवस 11 एप्रिलला आहे। या वाढदिवसानिमित्त भुईबावडा नारकरवाडी इथं क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय। तसेच आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय। महोत्सवामध्ये महिलांकरिता खेळ पैठणीचा कार्यक्रम, पुरुष गटाकरिता कबड्डी आणि बॉक्स अंडरआर्म क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं। या महोत्सवाचं रविवारी सायंकाळी सरपंच मोरे यांनी श्रीफळ वाढून उद्घाटन केलं। यावेळी गावचे पाटील बाबूराव पाटील, मांगवली गावचे माजी सरपंच राजेंद्र राणे, नगरसेवक रोहनराव राणे, मनोहर मोरे, तानाजी मोरे, अरुण मोरे, बाळू मोरे, सदानंद मोरे, गजानन मोरे, बाळकृष्ण मोरे, अनिल देसाई, सुनील वारंग, रामदास घुगरे, अनिल पावले, विश्वनाथ नारकर, रमेश मोरे, सदानंद मोरे, संतोष देसाई, संदीप परटवलकर, श्री हांडे, उद्योजक सुनील नारकर, सदानंद नारकर, मयुरी नारकर यांचं नारकर कुटुंबीय उपस्थित होते। आशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलबाला, आशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलबाला, आशा रुबाब त्याचा दमदार आहे मनान साधा बोला, रुबाब त्याचा दमदार आहे मनान साधा बोला, आशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलबाला, आशा सुनील नारकर हा कार्यक्रमाचा आपला पहिलाच दिवस। मी आज काही जास्त बोलत नाही, शेवटच्या दिवशी बोलूया। परंतु आज मी सर्वांना सांगतो, मला काल आणि आज बऱ्याच पत्रकारांनी विचारलं की नारकर आज तुम्ही महिलांसाठी एवढा खेळ पैठणीचा हा जो कार्यक्रम आहे तो मोठ्या प्रमाणात आज ठेवलेला आहे, याचं कारण मला सांगा। तर माता भगिनी, तुम्हाला आज मी याचं कारण सांगू इच्छितो। सरपंच साहेब, तुम्हाला मी कारण सांगू इच्छितो की चूल आणि मूल आणि आपल्या घराचा उमरा यापुरता आपल्या महिला सीमित आहेत। म्हणून जगामध्ये काय चाललंय, घराच्या बाहेर काय चाललंय, जगात काय चाललंय आणि चूल आणि मूल एवढंच फक्त महिलांना बंदित न ठेवता बाहेरचं जग बघता यावं आणि बाहेरच्या जगात आल्यानंतर आपल्या पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील सर्वच महिला या स्पर्धेमध्ये भाग घेतील आणि एकमेकांची ओळख होईल आणि चूल आणि मूल यांची बांधील न राहता या माझ्या स्पर्धेच्या ठिकाणी, या कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन आपण सहभाग घेतात, त्याबद्दल सर्वच महिला भगिनींचं आणि क्रिकेट प्रेमींचं, क्रिकेट खेळाडूंचं आणि कबड्डी स्पर्धकांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा। कोण ही पैठणी घेऊन जाईल ती मला माहित नाही, परंतु ज्या ज्या महिला या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेतील त्या सर्वच महिलांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून आपणास खूप खूप शुभेच्छा। तर ही पैठणीसाठी सर्वच स्पर्धक आपण उत्स्फूर्तपणे भाग घ्या
आपण महिलांसाठी दिनांक 5 तारीख नोंदणीसाठी डेडलाईन दिली होती, परंतु ज्या ज्या महिला या ठिकाणी आज आलेल्या आहेत त्या सर्वच महिलांनी आज तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि या स्पर्धेचा आनंद तुम्ही सर्वांनी घ्या। या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धेसाठी कबड्डीचे स्पर्धक लांब लांबून आलेले आहेत। सर्वच क्रीडा रसिक आणि क्रिकेट खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत। सर्व खेळ पैठणीसाठी महिला आणि या ठिकाणी सर्वच जण आलेले, यांच्यासाठी आपल्या इथे भोजनाची व्यवस्था केलेली आहे। तरी सर्वांनी घरी जाण्याआधी इकडे जेवण करूनच जा, हे आपणा सर्वांना मी विनंती करतो आणि सर्वच खेळाडूंना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी आज थांबतो। धन्यवाद। बाप त्याचा दमदार आहे मनाने सारा भोला, अशा सुनील नारकर दादाचा आहे तिथे तिथे बोलबाला, अशा सुनील नारकर दादाचा आहे जिथे तिथे बोलबाला. हॅलो